आज आपण बघणार आहोत ही क्रोशाची रांगोळी आणि हिला मी क्रोशाचे फ्लावर्स बनवून थोडा वेगळा लूक दिला आहे. चला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी केक बोर्ड येतो तो वापरलेला आहे. सर्कलमध्ये आहे. तुम्हाला हवा त्या शेपमध्ये तुम्ही घेऊ शकता, पण मी हा छोटा सर्कलमध्ये घेतलेला आहे आणि B7000चा ग्लू घेतलेला आहे, जो मी नेहमी वापरते. ही रांगोळी बनवायला एकदम सोपी आहे. बिगनर्स पण हे फटाफट बनवू शकतात. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. हा मी सगळ्या साईडनी लावून घेतलेला आहे आणि आता मी ब्राऊन कलरची रांगोळीची जी वूल येते स्पेशल ती घेतलेली आहे आणि ती मी सगळ्या साईडनी सर्कलला चिटकवून घेणार आहे. ग्लूला थोडा सुकण्यासाठी थोडा वेळ द्या, त्यामुळे तो पटकन आपली ही वूल चिकटली जाईल. आता हा आपला ब्राऊन कंप्लीट झालेला आहे. आता मी थोडा आतल्या साईडला परत ग्लू लावून घेते आहे. हा माझा फर्स्ट टाईम रांगोळीचा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून वेगवेगळे प्रकार बघायचे असतील तर तेही मला कमेंट करून सांगा. आता याच्या आतमध्ये मी लाईट ग्रीन कलरची वूल घेतलेली आहे, ती चिटकवत जाणार आहे आणि प्रत्येक वूलच्या मी 2-2 लाईन करणार आहे आणि 2-2 लाईन मी चिटकवत जाणार आहे. ग्लू थोडा सुकला नसल्याने थोडा इश्यू येतो, पण ग्लूला जरा वेळ सुकू द्या, 2-3 मिनटाचा वेळ द्या, मग हे आपलं काम खूप फास्ट होतं. प्रत्येकाच्या मी 2-2 लाईन करून चिटकवून घेतलेलं आहे आणि हे सुकायला वेळ लागत नाही आहे आणि थोडा वरून दाब द्यायचा आहे त्याला. आता मी परत ग्लू लावते आहे. आणि येलो कलरची वूल वापरते आहे आणि येलो कलर मी लावत जाणार आहे. सगळं सर्कलमध्येच करायचं आहे, शेप चेंज करायचा नाही आहे. हे मी चिटकवून घेतलं आहे. वरून थोडासा दाब द्या, म्हणजे हे प्रॉपर चिटकून जाईल. तर ही एवढी झालेली क्रोशाची रांगोळी तुम्हाला आवडली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी राणी कलरची वूल वापरलेली आहे. ह्याच्याही मी 2 लाईन करणार आहे. आता मध्ये राहिलेल्या सर्कलला मी फुल व्हाईट करून घेते. ते ग्लू लावते आणि हा पूर्ण सर्कल मी व्हाईट कलरच्या वूलनी करणार आहे. आणि ह्या वूलपासून आपल्याला रांगोळीच नाही, खूप नवीन नवीन गोष्टीसुद्धा बनवता येतात. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मग मी तुम्हाला नक्की त्याचा व्हिडिओ बनवून शिकवेन. आता हे आपलं रांगोळीचं सर्कल तयार झालेलं आहे आणि तुम्ही हे ॲज इट इज असंही वापरू शकता. हेही दिसायला खूप छान दिसतं, पण ह्याला थोडा छान लूक अजून येण्यासाठी मी ह्याच्यावरती फ्लावर्स बनवणार आहे. हे बघा, दिसायला खूप सुंदर दिसतं आहे. ह्याच्यात तुम्ही पणती, कप किंवा कॅन्डल असं काही ठेवू शकता. आता ही बघा मी फुलं बनवलेली आहेत, तर आता तुम्हाला बनवून दाखवते आहे. मॅजिक रिंग घ्यायची आहे आणि मॅजिक रिंगमध्ये आपल्याला फूल बनवायला डायरेक्ट स्टार्ट करायचं आहे. त्याच्यासाठी फर्स्ट 2 चेन घातलेल्या आहेत, एक डबल क्रोशिया
अजून एक डबल क्रोशिया आणि 3 चेन घालून एक सिंगल क्रोशिया घालायचा आहे. परत 3 चेन घालून 2 डबल क्रोशे आणि 3 चेन घालून परत एक सिंगल क्रोशिया. परत लगेच 2 चेन घालायचे आहेत. 2 डबल क्रोशे आणि 3 चेन घालून एक सिंगल क्रोशिया असं करत करत आपल्याला 5 पेटल्स बनवायचे आहेत. आता आपले 4 पेटल्स बनवून झालेले आहेत. आता हा 5वा पेटल्स बनवते आहे, मग आपलं फूल रेडी होईल. आणि ह्याच्यामध्ये एक टिप ही आहे की हा जो आपला एक सुरुवातीचा जो ओपन धागा आहे त्याला आतल्या साईडला घालायचा आहे. हा इथे एक चेन घालून कट करायचा आहे आणि हा बघा हा जो धागा आहे हा आतल्या साईडला घ्यायचा आहे आणि मग खेचायचा आहे. असं केल्याने काय होतं, आपली जी गाठ आहे ना ती एकदम परफेक्ट बसते आणि फुलाचा शेप पण छान येतो. आता हे दोन्ही धागे बॅक साईडला गाठ मारून नंतर दोघे कट करून टाकायचे आहेत. आता मी इथे 5-6 फुलं केलेली आहेत. तुम्हाला हवे तर ती अजूनही तुम्ही करू शकता. मी 3-3 बोटाची गॅप घेतलेली आहे आणि त्यानुसार ही अरेंज केलेली आहे. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही अजून बाजूबाजूला 6च्या बदली 8 फुलं 7 फुलं हे बनवू शकता. आता मी पहिला अरेंज करून घेते की कुठलं फूल कुठे लावायचं आहे ते, आणि त्याच्यानंतर प्रत्येक फुलाला मी ग्लू लावणार आहे आणि तिथल्या तिथे चिटकवून टाकणार आहे. प्रत्येक फुलाच्या बॅक साईडला लावायचं आहे आणि आपण जिथे अरेंज करून ठेवलेली आहेत तिथेच ती चिटकावून टाकायची आहेत. बघा किती छान लुक येतो आहे आपल्या रांगोळीला. हे तुम्ही सणासुदीलासुद्धा वापरू शकता. दिवाळी, दसरा आता येतोच आहे, त्यावेळेला गणपतीत पण ही वापरू शकता. ह्याच्यावरती दिवाही ठेवू शकता, समई ठेवू शकता. आणि आता आपले सगळे सण चालू होणार आहेत, तर अशा रांगोळ्या पटापट बनवा आणि सणांसाठी वापरा. आता ह्याला अजून छान लुक येण्यासाठी माझ्याकडे हे राणी कलरचे पर्ल्स आहेत, तर ते पण मी ग्लूने चिटकवते आहे. आणि स्वतः केलेल्या वस्तूंची ना गोष्टच खूप न्यारी असते आणि त्या लोकांना आपण केलेल्या वस्तूही खूप आवडतात. त्यामुळे बनवत जा बघून बघून असं काही काय. आता माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली. ही बघा आता आपली रांगोळी कंप्लीट रेडी झालेली आहे. फुलं लावल्याने त्याचा लुक वेगळा आलेला आहे, दिसायलाही खूप छान दिसते आहे. आता हे सगळं सुकलेलं आहे, त्याच्यामुळे आपण हँडल करू शकतो नीट. तर ही रांगोळी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, नवीन गोष्टी बघायला मिळतील. ही अशी कॅन्डल ठेवू शकता किंवा मधली कॅन्डल आहे तीसुद्धा अशी नुसती ठेवू शकता. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.